जमावाची ही दृश्य, नुपुर शर्मा यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यासाठी जमलेला हा जमाव, प्रचंड मोठ्या संख्येने जमाव सध्या रस्त्यावर उतरलेला आहे। कोणत्या एका शहरातला हे दृश्य नाहीये, सोलापूर मधली ही फक्त दृश्य आहेत, ही इतकी मोठी आहेत। याशिवाय देशभरामध्ये हैदराबाद असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, या सगळ्या ठिकाणी जमाव प्रचंड मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आहे। सगळीकडे घोषणाबाजी केली जाते आणि मागणी एकच आहे, नुपुर शर्मा यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जावी, नुपुर शर्मा यांना अटक करण्यात यावी। उत्तर प्रदेश मधल्या मुरादाबाद मध्ये तर पोलिसांवर दगडफेकही करण्यात आली आणि सोलापूर मधली ही दृश्य, प्रचंड मोठ्या संख्येने जमलेला हा जमाव, पोलिसांना कदाचित जमाव इतक्या मोठ्या संख्येने जमेल याची कल्पना नसावी, त्यामुळे पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठा दिसत नाही आहे या ठिकाणी। शुक्रवारची नमाज अदा झाल्यानंतर अचानकपणे जमलेला हा मॉब आहे। जसं आपले प्रतिनिधी आफताब शेख आपल्याला सांगत होते, कुणा एका पक्षाचे हे कार्यकर्ते नाही आहेत, तर सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय मुस्लिम समुदाय या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येनं जमलेल्या या जमावाला आवरणं आता पोलिसांसाठी सुद्धा एक मोठं आव्हान बनले। MIM च्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सोलापूरमध्ये काढला गेल्याचं सांगण्यात येते। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा पोहोचलाय। मागणी आहे नुपुर शर्मा यांच्या विरोधात कारवाई करावी आणि नुपुर शर्मा यांना अटक करावी, या मागणीसाठी हे सगळे कार्यकर्ते, हे सगळ्या मुस्लिम समुदायातले लोक सध्या रस्त्यावर उतरलेत। देशभरातल्या अनेक शहरांमध्ये अनेक ठिकाणी हेच दृश्य पाहायला मिळते। सोलापूरमध्ये मात्र गर्दी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जमलेली आहे। गर्दीमध्ये अनेकांच्या हातात वेगवेगळे झेंडे आहेत, घोषणाबाजी सुरू आहे नुपुर शर्मा यांच्या विरोधात। मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी नुपुर शर्मा यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी आहे। पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी आफताब शेख यांच्याकडे। आफताब, गर्दी प्रचंड दिसतीय, पोलीस व्यवस्था, पोलीस सुरक्षा काय देण्यात आलेली आहे? कविता, खर तर या मोर्चाची आणि सगळ्यात महत्वाचं, आफताब, ही जी दृश्य आता समोर दिसतात, हे कोण आहेत जे गाडीवर उभे राहिलेले नेते आहेत? अनेक नेते जे आहेत खरं तर या सगळ्या प्रसंगामध्ये सहभागी झाले होते। जसं मी सांगितलं की खरं तर मोर्चाला इतकी गर्दी होईल असं अपेक्षितही नव्हतं, मात्र आज शुक्रवारची नमाज होती त्यामुळे नमाज संपल्यानंतर मोठ्या पद्धतीनं मॉब जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आला। MIM चे शहराध्यक्ष तौफिक शेख फारूक शाब्दी यांनी खरं तर या मोर्चाचं आवाहन जे आहे ते केलेलं होतं, कॉल दिलेला होता, मात्र फारूक शाब्दी यांच्या आवाहनाच्या नंतर सगळे जे नेते आहेत, म्हणजे गटातर्फ राजकारण सगळं बाजूला ठेवून तौफिक शेख असतील, सगळे धर्मगुरू असतील, हे सगळे मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत। खरं तर मॉब अनियंत्रित होत चालला होता, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न जो आहे तो या सगळ्या मुस्लिम बांधवांनी केला। मोठ्या प्रमाणात घोषणा, निदर्शनं जे या ठिकाणी करण्यात आले, नुपुर शर्मा आणि नवीन जिंदाल या दोघांना खरं तर पक्षानं निलंबित केलेलं आहे, मात्र निलंबनाच्या कारवाईवरती न राहता त्यांच्यावरती तात्काळ अटकेची कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या मोर्चेकरांची आहे। आपण पोलिसांच्याबद्दल विचारात, खऱ्या अर्थानं जर बघितलं तर पोलिसांची कुमक कुठेतरी कमी पडली असं देखील या मोर्चामध्ये जाणवलं होतं, कारण जितकी मोठी संख्या होती तितका पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी दिसून आला नाही। पोलिसांनी खरं तर बॅरिकेडिंग केलेली होती, आधी व्यवस्था लावलेली होती, मात्र गर्दी जी आहे जितक्या मोठ्या पद्धतीनं आली तेव्हा सगळे बॅरिकेडिंग देखील पोलिसांना काढाव्या लागल्या। दोन पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर, डॉक्टर बाबू बांगर हे स्वतः घटनास्थळ आंदोलनाच्या ठिकाणी होते, मात्र पोलिसांचा जो अतिरिक्त कुमक पाहिजे होती ती कुमक जी काही जी कमी पडली असं म्हणावं लागेल। मात्र मोर्चेकर जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले होते, दृश्यामध्ये आपलं सगळं चित्र जे आहे ते समोर दिसेलच। घोषणा ज्या आहेत त्या या ठिकाणी देण्यात आल्या, पैगंबरांच्या विषयी घोषणा देण्यात आलेल्या होत्या, घोषणा दिलेल्या आहेत। सोबतच नुपुर शर्मा, नुपुर आणि यांना नवीन जिंदाल या दोघांवरती तात्काळ अटकेची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या सगळ्या मोर्चेकरांच्या वतीनं करण्यात येते। कविता, आफताब, आणखीन एक माहिती, तुम्ही सांगितलं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सगळे जमलेले, आता यांचं कोणी शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाणार आहे का? काय दिशा काय आहे या मोर्चाची पुढची? आत्ता शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भेट घेतलेली आहे। MIM चे शहराध्यक्ष फारूक शाब्दी, माजी शहराध्यक्ष जे आत्ता राष्ट्रवादीत प्रवेश करू इच्छित आहेत तौफिक शेख, यांच्यासोबत जे स्थानिक नेते आहेत आणि धर्मगुरू आहेत या सगळ्यांनी जिल्हाधिकारी भेट घेतलेली आहे। त्यांना निवेदन आपलं सोपवलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये देखील असंच म्हणण्यात आलं की नुपुर आणि नवीन जिंदाल या दोघांवरती पक्षानं कारवाई जरी केली असली तर त्यांच्यावरती अटकेची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी त्या निवेदनाद्वारे केलेली आहे। आणि सर्वत्र सोलापूरच नव्हे तर इतर ज्या ठिकाणी जी मोर्चे होत आहेत त्याही ठिकाणी हीच मागणी केली जाते की त्यांच्यावरती अटकेची कारवाई करण्यात यावी। कविता, बरं, आता याच्या नंतर हा मोर्चा पांगणार आहे की अजूनही घोषणाबाजी सुरूच आहे आणि हे मोर्चेकरी तिथेच आहेत? पोलिसांनी मॉबला जे आहे ते पांगवण्याचे प्रयत्न केलेले आहेत, त्यासोबतच जे आता नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा झालेला आहे ते देखील मॉबला आवाहन करत होते की त्यांनी आपल्या घरी पोहोचावं। मोर्चा जो आहे तो प्रचंड प्रमाणात कमी झालेला आहे, किरकोळ जे व्यवस्थेतले कार्यकर्ते आता ते आता या ठिकाणी घटनास्थळावरती आहेत आणि ते देखील आता काही वेळात सगळी व्यवस्था बघून आपल्या घरी परततील। कविता,
पण ही जी दृश्य मोर्चाची आत्ता आपल्यासमोर तुम्ही सांगताय, आत्ता परिस्थिती सुदैवानं नियंत्रणाखाली आणि बरेचसे लोक इथून पांगलेले आहेत, पण जे दृश्य आपण पाहतोय त्या दृश्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं जमाव जमलेला आहे, सोलापूर पोलिसांना कल्पना नव्हती. विशेषतः शुक्रवार असल्यानंतर सोलापूर पोलिसांनी या संदर्भात कोणतीही काळजी घेतली नव्हती. पोलिसांनी अपेक्षेप्रमाणे कारवाई जी त्यांची फॉलोअप असते त्या कारवाई घेतली होती. खरं तर मोर्चाला परवानगी जी आहे ती पोलिसांतर्फे देण्यात आलेली होती. रितसर परवानगी अर्ज जे आहे ते एमआयएमच्या वतीनं करण्यात आला होता. पोलिसांनी डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या सहीनं हा पोलिसांनी त्यांना परवानगी देखील दिलेली आहे. पोलिसांनी परवानगी दिल्या कारणानं जसा रितसर बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला होता, शहराच्या मोर्चाचा मार्ग आहे तो पोलिसांनी बॅरिकेडिंग लावून बंद केला होता. आणि मी जसं सांगितलं की शुक्रवार असल्या कारणानं मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव जे आहेत ते मशिदीमध्ये एकत्रित येत असतात आणि मोर्चाची जी वेळ आहे ती तात्काळ नमाज नंतर होती, 2:30 होती. त्यामुळे सर्व मशिदीतून जे मॉब आहे तो एकत्रितपणे बाहेर पडला आणि त्यामुळं हा जो रस्ता आपल्याला दिसतो जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा तो छोटासा रस्ता आहे, त्यामुळे मॉब जो आहे तो अत्यधिक प्रचंड प्रमाणामध्ये होता. एमआयएमचं कार्यालय जे आहे ते देखील याच ठिकाणी आहे, जवळपास 500 ते 700 मीटरवरती अंतरावर असावं. या दोन्ही बाजूनं गर्दी जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयासमोरची झाली, त्यामुळे हजारोंच्या संख्येनं जे आहेत ते कार्यकर्ते किंवा मुस्लिम पदाधिकारी मुस्लिम बांधव जे आहेत ते एकत्रित जमले. पोलिसांना खरं तर असा अंदाज आला असावा, मात्र ज्या पद्धतीनं बंदोबस्त हवा असायला हवा होता तितका बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी दिसून आलेला नाहीये. कविता सुदैवानं तुम्ही सांगताय त्यानुसार सगळेजण शांततेमध्ये पांगलेत, पण मोर्चा काही काळासाठी का होईना आंदोलक प्रचंड संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळत होते. पोलिसांशी जिल्हाधिकाऱ्यांशी या सगळ्या संदर्भात तुमचं काही बोलणं झालंय, काय म्हणणं आहे, त्यांचं काय प्रतिक्रिया आहे? आत्ता तरी पोलीस जे आहे ते व्यवस्थेमध्ये असल्या कारण बंदोबस्ताच्या गर्दीला पांगवण्यामध्ये असल्या कारणानं पोलिसांशी अजूनपर्यंत बोलणं झालेलं नाहीये. किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाचे जे गेट जे ते देखील बंद करण्यात आलेत, त्यामुळं आत्ता या सगळ्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालेलं नाहीये माझं. मात्र निवेदन दिलं असल्याकारणानं पोलीस जे आहे ते या सगळ्या व्यवस्थेमध्ये आहेत, गर्दीला पांगवलेलं आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी आता आपल्या घरी परतलेली आहे. नेतेजन देखील जे आहेत ते आता घरी परतताना दिसत आहेत. निवेदनामधल्या मागण्या, प्रमुख मागण्या काय होत्या हे समजू शकले? सगळ्यात प्रमुख मागणी ही एकच होती की नुपूर शर्मा असतील किंवा नवीन कुमार जिंदाल असतील यांच्यावरती तात्काळ अटकेची कारवाई करावा, ही एकच मागणी जी आहे ती प्रमुख या दोघांमध्ये आहे. त्यामुळं निवेदनाद्वारे अटकेची मागणी करावी आणि हा निरोप जो आहे तो केंद्र शासनापर्यंत पोहोचवावा, संबंधित यंत्रणांपर्यंत पोहोचवावा. जिल्हाधिकारीमार्फत हा निरोप जो आहे तो या सगळ्या मोर्चेकरांनी आपल्या शिष्टमंडळामार्फत पोहोचवलेला आहे. कविता, या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या लोकांशी कुणाशी तुमचं काही बोलणं झालं का, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्हाला जाणून घेता आल्या? कविता, खरं तर ज्यावेळेस राजकीय आंदोलन असतात किंवा राजकीय जसं मागच्या वेळेस एनआरसी सीएएचा मुद्दा होता त्याही वेळेस आपण लोकांशी बोललो त्यावेळेस संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या लोकांच्या होत्या, लोकांच्या वेगळ्या भावना होत्या. मात्र आत्ताचा जो विषय आहे तो मुस्लिम समुदायाच्या दृष्टिकोनातून हा भावनिक विषय आहे. प्रेक्षित मोहम्मद हे त्यांच्यासाठी मोठे स्थान त्यांच्या मनामध्ये आहे, त्यामुळं एक भावनिक जे गोष्टी असल्या कारणानं एकत्रितरित्या सगळं राजकीय सगळे त्यांचे झेंडे असतील किंवा नैवेद्य असतील गटतट असतील ते सगळं बाजूला ठेवून आम्ही आज पक्षामध्ये अशा प्रतिक्रिया मोर्चेकऱ्यांच्या होत्या. आफताब, तुम्ही राहाच आपल्यासोबत, सोलापूरची दृश्य तुम्ही पाठवलेली आम्ही पाहिलेत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.